नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाई वर्ड मराठी या यूट्यूब चॅनलवरती। तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की कुर्ती कटिंगची थिअरी, त्याचबरोबर स्लीव्ज कटिंगची थिअरी पण आपण बघितलेली आहे। तर आज आपण डायरेक्टली फॅब्रिकवरती कटिंग करणार आहोत। तर याकरता फॅब्रिक मी 2 मीटर फॅब्रिक घेतलेलं आहे, मेन फॅब्रिक, आणि अस्तर देखील 2 मीटर घेतलेला आहे। तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथे मेन फॅब्रिक मी ओपन करून ठेवलेला आहे आणि फॅब्रिक डबल फोल्डमध्ये आहे। मेन फॅब्रिकवरती आपल्याला कुर्तीची उंची किती ठेवायची आहे हे मोजून घ्यायचं। आता इथे जे माझ्याकडे फॅब्रिक आहे याची जी टोटल उंची आहे किंवा याचा पन्हा जो आहे ज्याला आपण म्हणू शकतो तो 56 इंचाचा पन्हा आहे। आपल्याला कुर्तीची उंची, तयार उंची किती ठेवायची आहे, तर साधारण 43 इंच, 42 ते 43 इंच आपल्याला कुर्ती रेडी ठेवायची आहे। इथे 45 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। त्याप्रमाणे आता आपल्याला कटिंग करायचे। तर सुरुवातीला आपण अस्तरचं फॅब्रिक घेतलं। अस्तरचं फॅब्रिक 4 फोल्डमध्ये ठेवलेलं आहे। माझ्याकडची बाजू बंद बाजू, समोरची बाजू जी आहे ती ओपन बाजू आहे। आता सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, आता ही जी कुर्ती आपण बनवणार आहोत तर याचे जे नेक आहेत ते डीप ठेवणार आहोत। तर साधारण इथे मी शोल्डर घेतलेला आहे 6 इंच। हे पहा, 6 इंचासाठी शोल्डर मार्किंग करून घेतलेली आहे 6 इंचावरती, आणि साधारण आपण इथे 7 इंचावरती आमहोलसाठी मार्किंग केलेलं आहे। त्याचबरोबर आता जिथे आमहोलचा एंड होतं तिथे आपल्याला चेस्टचं मेजरमेंट घ्यायचं आहे। तर इथे चेस्टचं मेजरमेंट आहे 40 इंच। 40 चेस्टच्या अकॉर्डिंग आपण ही कुर्ती बनवणार आहोत। त्याचा चौथा भाग घेऊन 10 इंचावरती मार्किंग केलेलं आहे। थेरिटिकल पार्टमध्ये जसं मी सांगितलं होतं त्याप्रमाणे हे पहा, वरच्या बाजूने 7.5 इंच एक मार्किंग करून घेतलं। त्यानंतर अजून एक मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे। तर 14 इंचावरती मी खालचं जे मार्किंग आहे ते 14 इंचावरती केलेलं आहे। साधारण 14 इंच ते 15 इंचापर्यंत साईड कट तुम्ही घेऊ शकता, हे उंचीवरती अवलंबून असतं। आता इथे घेताना तुम्हाला घ्यायचं आहे वेस्टचं मेजरमेंट। जी पण तुमची वेस्ट आहे त्याला भागिले 4 करून तुम्ही मार्किंग करून घ्या। तर वेस्टसाठी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे मी लूजिंगसह 9 इंचावरती। आता इथे तुम्हाला जसं मी थेरिटिकल पार्टमध्ये सांगितलं होतं की काही मेजरमेंट्समध्ये असं असतं की तुमची अप्पर चेस्ट आणि फुल बस्ट याच्यामधलं जे माप आहे ते सेम येतं, आणि काही मेजरमेंट्समध्ये कमी जास्त येतं। तर त्याप्रमाणे तुम्हाला त्या मापांमध्ये चेंजेस करायचे आहेत। तर हिपचं जिथे मार्किंग आपण केलं होतं किंवा साईड कटचं, तिथे हिपचं मेजरमेंट किंवा हिपचा 4th पार्ट घ्यायचा आहे। तर इथे साधारण लूजिंगसह हिपचं मेजरमेंट आहे 44 इंच, पण आपण इथे अर्धा इंच जे आहे लूजिंग दिलेलं आहे। 11.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे। बघू शकता तुम्ही, अर्धा इंच जे आहे लूजिंग दिलेलं आहे। आता हे जे पॉईंट्स आहेत ते स्केलच्या हेल्पने आपल्याला कनेक्ट करून घ्यायचे आहेत। तुम्हाला हे अशाच पद्धतीने स्केलचा यूज करून हे पॉईंट्स जे आहेत कनेक्ट करून घ्यायचे। त्यानंतर आता खालच्या बाजूने जो बॉटम आहे आपला कुर्तीचा तो किती घ्यायचा आहे, तर ॲज इट इज जेवढा आपण हिपचा पार्ट घेतला तेवढंच मी 11.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे। आता काय करायचं आहे, साधारण कुर्तीमध्ये मी इथे 2-2 इंचाची मार्जिन घेणार आहे। तुम्हीही 2-2 इंचाची मार्जिन घ्या, आणि जर बिगिनर्स असाल तर मी म्हणेल की तुम्ही 2.5 इंच मार्जिन घेतली तरी चालेल। आता जिथे साईड कट आहे तिथे मी 1.5 इंचाची मार्जिन घेणार आहे। इथे 1.25 इंच ते 1.5 इंच मार्जिन घेतली तरीही चालेल। जर बिगिनर्स असाल तर 2 इंच घेऊन चला। यामध्ये फक्त कट्स जे आहेत ते मोठे होतील, बाकी काहीही होणार नाही याच्यामध्ये चेंजेस। आता फ्रंट आमहोलसाठी 1 इंचावरती आणि बॅक आमहोलसाठी आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे। कर्व स्केलच्या हेल्पने आता आपण मुंड्याचा जो आकार आहे तो देऊन घेणार आहोत। तुम्हीही या पद्धतीने कुर्तीसाठी मुंड्याचा आकार जो आहे कर्व स्केलने देऊन घ्या, जेणेकरून फिनिशिंग जी आहे ती खूप छान येते कुर्तीला। तर अशा प्रकारे मार्किंग झालेलं आहे। आता यावरती ही जी कुर्ती आहे याचे जे नेक पॅटर्न आहे आपण कॅनव्हासवरती कट करणार आहोत। तर साधारण मी इथे नेकची रुंदी किती घेणार आहे, तर साधारण 3 इंच गळा रुंदी घेणार आहे मी इथे, आणि शोल्डर स्लोप जो आहे अर्धा इंच देऊन घ्यायचा आहे। आता इथे फक्त मी गळा रुंदी जी आहे 3 इंच घेणार आहे हे सांगितलं, बाकी गळ्याची जी कटिंग आहे आपण कॅनव्हासवर करणार। फ्रंट आणि बॅक पार्टची कटिंग झालेली आहे आणि दोन्ही पार्ट सेपरेट केले। आता हे पहा, जे मेन फॅब्रिक आहे ते मी कसं फोल्ड केलं, तर जेवढं आपण अस्तरचा पार्ट कट केलेला आहे त्याप्रमाणे ठेवून मार्किंग करून घेतली आणि कटिंग करून घेतलेली आहे। हे पहा अशा प्रकारे। आता खालच्या बाजूला आपण काय केलेलं आहे, मेन फॅब्रिक ठेवलेलं आहे, ही सरळ बाजू, ही उलटी बाजू, त्यावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे। फ्रंट पार्ट घेतलेला आहे। आता आपल्याला अस्तर जे आहे ते अटॅच करून घ्यायचं आहे। त्याचबरोबर कुर्तीचा जो बॉटम आहे अस्तरचा तो फोल्ड करून घ्यायचा। इथे
खालच्या बाजूने धागे निघत असल्यामुळे अस्तरची जी उंची आहे ती मी वाढवून घेणार आहे. सेम ह्याच पद्धतीने आपला दुसरा पार्ट पण अटॅच करून घ्यायचा. आता स्लीव्सची कटिंग करूयात. तर हे पहा, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की चेस्टचा 4th पार्ट घ्यायचा प्लस 2 इंच घेऊन आपल्याला फॅब्रिक फोल्ड करून घ्यायचं आहे. तर दाखवल्याप्रमाणे जसं मी तुम्हाला सांगितलं होतं ड्राफ्ट बनवायचा, तसाच ड्राफ्ट मी इथे बनवलेला आहे. साधारण 4 इंचाची आपली इथे स्लीव्स तयार होणार आहे. खालची जी किनारी आहे ती आपल्याला कट करायची आहे. आता हे पहा, खालच्या बाजूने 7 इंच जो आहे दंड घेर आहे प्लस त्याच्यामध्ये आपण 2 इंच 1.5 ते 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि स्लीव्सचा आकार देऊन घेतला. आता जो कॅनव्हास पेपर आहे तो घेतलेला आहे मी. कॅनव्हास पेपरवर गळा कसा कट करायचा किंवा गळ्याची कोणती मार्किंग कशी करायची याचाही व्हिडिओ स्पेशली येईल. तर हे पहा, अशा प्रकारे गळा रुंदी घेतलेली आहे 3 इंच आणि 6.5 इंच हा जो आहे आपण पुढचा गळा ठेवणार आहोत. आणि पुढच्या गळ्याला आपण कॉन्ट्रास्ट कलरमध्ये इथे पॅच अटॅच करणार आहोत. तर इथे गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकाराचा गळा जो आहे इथे बनवू शकता. तर हे पहा, मी अशा प्रकारे गोलाकार देऊन घेणार आहे. गोलाकार देऊन घेतल्यानंतर आता साईडला दरवेळी आपण 1 इंच घेत असतो, पण ह्यावेळी इथे घेताना मी साधारण 2.5 ते 2.5 इंच घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आणि मार्किंग करून घेणार आहे. केलेल्या मार्किंगप्रमाणेच आपल्याला कटिंग करायचे आहे. पण इथे एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या, ज्यावेळी कॅनव्हास पेपरवर गळ्याची कटिंग करतो आपण त्यावेळी जो वरचा भाग आहे, हे पहा जिथे माझं बोट आहे इथे अर्धा इंच वरती एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि ही जी वरची पट्टी आहे ती आपल्याला तशीच ठेवून कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे कट करायचं जसं मी तुम्हाला दाखवलं होतं. ह्याच पद्धतीने आपला बॅक नेक जो आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. आता काय केलेलं आहे मी, जो आपला रेड कलरचं कॉन्ट्रास्ट फॅब्रिक होतं त्याच्यावरती कॅनव्हास पेपर जो आहे पेस्ट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि प्रेस करून घेतलेला आहे व्यवस्थित. त्याचा सेंटर करून घ्यायचा आहे आणि आपल्याला कडेने हे जे फॅब्रिक आहे स्टिच करून घ्यायचं. सेम ह्याच पद्धतीने मी मागचा गळा जो आहे तो पण कॅनव्हास पेपरवर रेडी करून घेतलेला आहे. आता हे पहा, दरवेळी काय करतो आपण की कोणतीही कुर्तीची ज्यावेळी आपण गळा जो आहे अटॅच करतो त्यावेळी आपण सरळ बाजूला ठेवतो. पण या कुर्तीमध्ये आपल्याला एक्झॅक्टली उलटं करायचं आहे की आपल्याला फ्रंट पार्ट घ्यायचा, त्यावरती हे बघा मेन फॅब्रिक जे आहे ते उलट्या बाजूने ठेवायचं आहे. उलट्या बाजूकडे तोंड करून ठेवायचं, सेंटरला सेंटर मॅच करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित सेंटर करून घ्यायचा. हवं तर तिथे तुम्ही एक छोटासा कट केला तरीही चालेल. तर व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे आणि मेन फॅब्रिक जे आहे उलट्या बाजूने ठेवायचे कुर्तीच्या आतल्या बाजूने. इथे तुम्ही बघू शकता मार्किंग केलेली आहे मी. आणि आता आपण काय करणार आहोत, व्यवस्थित याला पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे. जे बिगिनर्स आहेत त्यांनी लक्ष द्या. आतल्या बाजूने ही जी किनार आहे जसं मी बोट फिरवते त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी टीप इथे करून घ्यायची आहे किंवा शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पिनने सिक्युअर करून घेतलं. आता शिलाई करून घ्यायची आहे. बॅक पार्ट तुम्ही बघू शकता सरळ बाजूने ठेवलेला आहे मी आणि गळा जो आहे उलटा ठेवलेला आहे सरळ बाजूने. इथे शिलाई आपण करून घेतलेली आहे गळ्याभोवती. आता आतला जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. इथे कुठेही आपल्याला एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करताना कॅनव्हास पेपर कट करायचं नाही आहे. हे पहा, कट करून घेतले. आता छोटे छोटे कट्स करून घ्यायचे आतल्या बाजूने. आता हे बघा, आता कुर्ती आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. कुर्ती सरळ केल्यानंतर हा जो सरळ पार्ट आहे हे बघा, फॅब्रिक जे रेड कलरचं फॅब्रिक होतं आपलं ते अशा पद्धतीने ठेवून घेतलं आहे आणि आपण उलट्या बाजूला म्हणजे सरळ बाजूला करून घेतलं. सरळ बाजूला करून घेतलं आणि नॉर्मल छोटीशी पायपिंग जे आहे किंवा आतलं जे फॅब्रिक आहे ते आपण बाहेर घेतलं पायपिंगसारखं दिसावं याकरता. आता हे आपल्याला टॉप स्टिचेस करून फिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण फॅब्रिक. हे बघा, हा असा छान डिझायनर गळा जो आहे आपला तयार झाला. त्याचबरोबर मी इथे गोल्डन कलरची लेस जी आहे ती पण अटॅच करून घेतलेली आहे. खूपच सुंदर असा गळा आपला इथे तयार झालेला आहे. त्याचबरोबर बॅक पार्ट जो आहे तो पण रेडी झालेला आहे. आता काय करायचं आहे, दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून घ्यायचे अशा पद्धतीने आणि शोल्डरची फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. शोल्डरची फिटिंग करून घेतली. त्याचबरोबर बाही जी होती आपली ती आपण इथे रेडी करून घेतलेली आहे अस्तर अटॅच करून. त्यानंतर आपण काय करणार आहोत, बाही अटॅच करून घेणार आहोत.
स्लीव्ज आपण इथे अटॅच करून घेतलेली आहे आणि त्यानंतर कुर्तीला जे आहे आपण उलटं करून घेतलं आणि जी फिटिंगची मार्किंग होती ती करून घेतली. आता जिथे हिपचं मार्किंग केलेलं आहे आपण तिथपर्यंत आपल्याला फिटिंग करायची आहे. स्लीव्जपासून सुरुवात करायची त्या हिपच्या मार्किंगपर्यंत. त्यानंतर परत खालच्या बाजूने वर अशा 2 टिप ज्या आहेत तिथे शिलाई करून घ्यायची आहेत. 2 टिपा घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूने. त्यानंतर आपल्याला कुर्तीचे जे साईड कट आहेत ते फोल्ड करायचे. तर दाखवल्याप्रमाणे लाईन जी आहे मी इथे आखून घेतलेली आहे. एकदा फॅब्रिक फोल्ड करायचं, त्यानंतर अजून एकदा फोल्ड करून अशा प्रकारे कुर्तीचे जे कट्स आहेत ते फोल्ड करायचे. इथे स्लीव्ज अटॅचचा जो व्हिडिओ आहे तो कट झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की ट्राय करेल पूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा. अशा पद्धतीने दोन्ही जे कट्स आहेत दोन्ही साईडचे आपल्याला असेच फोल्ड करून घ्यायचे. त्याचबरोबर बॉटम देखील असंच डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये बाही अटॅच करण्याचा किंवा स्लीव्ज अटॅच करण्याचा जो व्हिडिओ आहे तो चुकून कट झालेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की नेक्स्ट जो व्हिडिओ असेल त्यामध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल की स्लीव्ज कशी अटॅच करायची. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. I remember the days, always at the same place, the same people